माझं नाव प्रमोद वाणी. मला चेस्ट पेन व कफ होते. मला आमच्या कंपनीचे डॉक्टर सूर्यवंशींनी मेडिकवर रेफर केला होता की मेडिकवरला आशिष गाडे सर म्हणून आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला हेल्प करतील. त्यावेळी माझी ट्रीटमेंट आशिष गाडे सरांच्या अंडर होती, तर मला आशिष गाडे सरांची ट्रीटमेंट केली. तर आता ओके मी. तर आणि हॉस्पिटल स्टाफबद्दल सांगायचं झालं तर स्टाफही खूप चांगला आहे, सपोर्टिव्ह आहे. वेळोवेळी त्यांचे राऊंड आहेत, ते डॉक्टरांचे राऊंड होते. आणि आता ट्रीटमेंटबद्दल सांगायचं झालं तर ट्रीटमेंटनंतर मलाही चांगलं आहे. कफ वगैरे एकदम बरे झाले, माझे चेस्ट पेनही बंद झालं आहे.